मग काय, तुझा गिफ्ट आला, आम्ही सगळ्यांनी गिफ्ट दिलाय. काय शिकावं लागेल तुझ्याकडून ते बघ, आता आम्ही गिफ्ट दिलंय. कसं वाटतंय? छान वाटतं. मस्त आहे ना. मग आता कपडे ह्याच्यात धुवायचे, बाथरूम मध्ये नाही धुवायचे, समजलं ना. दररोज लावायची, रोज. जेव्हा बिल येईल तेव्हा समजेल. अरे तेरे से ज्यादा कुछ है क्या? अरे क्या बात. व्हॉट्सअप एव्हरीबडी, नमस्ते नमस्कार. माझं नाव आहे ओमकार. वेलकम टू माय अनदर ब्लॉग. आणि जस्ट आता वाजलेत 7:30 आणि मी कामावरनं डायरेक्ट आलो आहे घरी. आणि आज जसं मी बोललेलो लास्ट ब्लॉगमध्ये की आहे ना, आमच्या घरात आता वॉशिंग मशीन घेणार आहे. सो मी हातपाय पण नाही धुतलेत आणि काहीच नाही, बॅग जस्ट ठेवली. आणि वॉशिंग मशीन आम्ही काल माझा भाऊ आणि मी गेलेलो, सो बुक करून आलो. 17,000 काय, 17,600, 17,100 100 का 200 रुपये, म्हणजे 17,100 का 200 रुपये प्राईज आहे, MRP आहे. बट त्याच्यावरती म्हणजे 16,700 पर्यंत आम्हाला भेटली, कारण की 15,000च्या वरती डिस्काउंट आहे क्रोमामध्ये. सो तुम्हाला दाखवतो मी वॉशिंग मशीन, बॅक कॅमेरा चालू. सो घरी तर मी नव्हतं, माझा भाऊ पण नव्हता, मम्मी आणि पप्पा होते. तेव्हा 4 वाजता त्या लोकांनी डिलिव्हरी केली. सो हायर कंपनीची आहे, बऱ्यापैकी 8 किलोची आहे. त्या लोकांनी आय थिंक त्या लोकांनीच काढलं मम्मी, त्यांनाच काढून. मग तर नॉर्मली तर ते आम्ही चेक केलं तर, मी तर चेक केलं आहे, बघितलं, बऱ्यापैकी मस्त आहे. याच्यामध्ये धुण्यासाठी सुकवण्यासाठी आहे हा कप्पा, म्हणजे ब्रॅकेट. आणि हे ह्याच्यामध्ये आपलं 8 kgची वॉशिंग मशीन आहे ही हायरची. याच्यामध्ये आपल्याला इथे बटन भेटतात जे आहेत ते, बऱ्यापैकी चांगली आहे. 7 किलोच्या ह्याच्यामध्ये पण होती, 7 किलोच्या ह्याच्या, मी 7 किलोच्या ह्याच्यामध्ये पण घेणार होतो. सो बट 7 किंवा 7 kg परत बोललो, 14,000 समथिंग काहीतरी होती. बट 8 kgवाली घेतली, कारण की जास्त कपडे होतील ॲट अ टाईम. म्हणजे त्याच्याने कसं, म्हणजे मम्मी तसे पण डेलीमध्ये जास्तच कपडे होते, आम्ही 4 जण आहेत, तर तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला कसे घ्यायचे. आम्हाला बऱ्यापैकी बरी वाटली म्हणून आम्ही 8 kgची घेतली. आणि बाकीची कंपनी आहेत ना, सॅमसंग वगैरे पण चांगले आहेत, पण मला हे जे ओपन तुम्ही करतात ना, हे मला प्लॅस्टिकचं होतं. सो ते नंतर इन फ्युचर परत तुटणार वगैरे, परत नंतर त्यामुळे. आणि ह्याच्यामध्ये 2 वर्षाची टेक्निकल 2 वर्षाची टेक्निकल वॉरंटी आणि 5 वर्षाची मोटर वॉरंटी आहे ह्याच्यामध्ये. तर मस्त आहे बऱ्यापैकी. सो त्या हिशोबाने आम्ही घेतली. आता बघू, फर्स्ट टाईम आम्ही वॉशिंग मशीन घेतली. काय जागा तर जाणार. ह्याच्यामध्ये आपल्याला वॉरंटी कार्ड पण भेटलं आहे. वॉरंटी कार्ड ह्याच्यात ठेवलं आहेस मम्मी, जाईल कपड्यामध्ये. कार्ड हे पॅकिंग नाही, आय थिंक हे वॉरंटी कार्ड आहे वाटतं. कसं वॉरंटी कार्ड नाही मम्मी, हे कसं यूज करायचं ते आहे. वॉरंटी कार्ड कुठं आहे काय माहित नाही. आय थिंक त्याच्यावरतीच आता डिजिटल आहे, तर सो माहिती नाही, काय माहिती. हे तर नॉर्मली मला वाटते कसं यूज करायचं वगैरे फॉर्म आहे. ठीक आहे, सो ठीक आहे, ते ठेवून दे. चे बटन पण बाहेर आतमध्ये आहेत बघ मम्मी ह्याच्या, टेन्शन नाही. पाईप साईडला आहे, पाईप पण लावून दिला. पाईप लावून दिला, पाईप असतोच त्याला. खोलून देऊ का, तर म्हटलं ते अवघड उचला बिचारायचं झाला मला आपल्या टेन्शन. तरी काढून दिली, पाईप बीएफ लावून दिला. त्याला एवढं विचारलं नाही मी कसं चालू करायचं. त्यांना नसतं, ते लोक डिलिव्हरी वाले आहेत मम्मी. आपण काय, आपण करू वांग वांग. ठीक है चल, आज खाना कम जाएगा ना तेरे को, आज कमी जेवणार तू. तू खुश नाही आहेस? अरे खुश असल्यावर जास्त जेवणार का कमी जेवणार ना? नाही, जास्त जेवणार. ठीक आहे. कंबर तुटल्यावर वाशिंग आली.
तुला पहिलाच घे बोलत होतो, असं नको बोलू, समजलीस ना. आपल्या घरात जागा नव्हती, कंबर तुटल्यावर वा. म्हणजे तुला असं वाटतं तुझे कंबर तुटायची वाट बघत होतो आम्ही, वा. पुसतच बस तिला आता, तिला पुसतच बस. काय तसं काय व्हाईट कलर अरे मग व्हाईटच कलर आहे मम्मी यार, एवढा नको हे करूस. मी काय आता हिला पुसतच बसणार आहे वाटतं, व्हाईट कलर घेऊन बसतो. कलरचे ऑप्शन नाही आहेत त्याच्यामध्ये, सो वरचा जो कलर आहे तोच आहे कलर. तर आता व्हाईट तर व्हाईटच असणार, एवढा थोडी आता कोणची पण गोष्ट जुनी होणार. ठीक आहे सोड. तर आम्ही ॲक्च्युली कसं आहे ना, खूप वर्ष पहिलाच आम्हाला वॉशिंग मशीन घ्यायला पाहिजे होती, बट आम्ही घेतली नाही. मेन तर रिझन आहे की आम्ही रेंटच्या रूममध्ये राहतो. सेकंड थिंग, स्पेस कमी होता आणि खूप टाईम लावला. आणि भाई साहब, पहिली बात आहे ना, खरंच सांगतो, सर्वात मोठं काम आहे कपडे धुणं. आणि ते खूप दिवसापासून मम्मीचं बॅक वगैरे पण दुखत होतं मेन कपड्यामुळे. तर जर तुम्ही वॉशिंग मशीन घ्यायला विचार नका करू, घेऊन टाका. कारण की जर वॉशिंग मशीन घेताल ना, तर त्यांच्या डोक्यावरचं अर्ध्याहून जास्त काम होऊन जाते. आम्ही खूप टाईम लावला आणि आम्हाला जागा पण होती. आत्ता पण स्पेसचा थोडा प्रॉब्लेम होतो, पण आम्ही बघताल तुम्ही, तर आम्ही सामान आहे ना रेंटनी राहतो म्हणून सामान जास्त घेत पण नाही. त्याच्यामुळेच आता आमचा बेड होता तो पण काढून टाकला आहे, कारण की जागा नाही होत. ठीक आहे, वॉशिंग मशीन आपल्याला जरुरी आहे, त्या हिशोबाने घेतली. मम्मीची तब्येत पण खरी होती. मी विचार केलेला आता रूम चेंज करणार तर पहिला वॉशिंग मशीन घेणार. घेतला. 2-4 दिवसापासून आम्ही बघत होतो विजय सेल्स वगैरे सगळं. बाकी सगळ्या कंपन्या ठीक आहेत, बट हायरची मला चांगली वाटली. आणि 8 kg आपल्यासाठी खूप चांगली आहे. बाकी ही सेमी आहे, हायर सेमी. सो ह्याच्यामध्ये आपलं दुसरी कोणची होती ऑटोमॅटिक जी असते ते आपल्याला एवढं करायचे पण नाही, एवढं महाग. फर्स्ट टाईम घेतली आहे, बघू आता कशी चालते. चांगलीच वाटते. बाकीच्या मला तर एवढ्या चांगल्या नाही वाटलं, वर्कपूल वगैरे होत्या, बट मी नाही घेतल्या. सो तेच बोलतो आहे, वॉशिंग मशीन घ्या. परत तुमची मम्मी बहीण कोण घरातले जे आहेत लेडीज, त्यांना खूप आधार भेटतो. आता बघू आम्ही पण, आता आम्हाला पण फर्स्ट टाईम घेतलं तर आम्ही पण शिकणार आहे आता कशी वॉशिंग मशीन चालवायची आहे, बरोबर ना. मेन मम्मी के लिए लिया है मैंने, बरोबर मम्मी. खुश है ना तू? तो खुश है तो आवाज़ क्यों नहीं निकल रहा है तेरा? क्या निकल रहा है? तो बोल, कैसा लग रहा है तेरे को अभी? अच्छा लग रहा है, अच्छा लाना पड़ेगा, सीखना पड़ेगा. मराठी में बोल, आपला ब्लॉग मराठी. मराठीमध्येच. अरे म्हणजे कशी चालवायची काय शिकावं लागलं. शिकूया ना, त्याच्यात काय आहे. कोण म्हणतं वाईट कपडे निघत नाही, तर काय प्रॉब्लेम. बघू आता काय आहे ते, हळूहळू बघू. आता कलर पण ह्याच्यामध्ये हाच होता. अरे मम्मी, हे व्हाईटच असणार, हे फक्त इथे चेंज होतं. आपल्याला ह्याच्यापासून काय करायचं. अरे दुसरा कलर असेल, बट आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला कलर. अरे कलर हाच आहे, ह्याच्यामध्ये चेंज नाही मम्मी. दुसरा कलर हा व्हाईटच असणार. असं नाही, ते बोलले हाच कलर आहे म्हणून मी बोललो, नाही तर मी कशाला, नाही तर मी दुसरीकडनं नसा घेतला. पण मस्त आहे, ठीक आहे. हा व्हाईट कलर असणार, फक्त हाच कलर चेंज झाला असता, हा वाला कलर. बाकी तर सेमच आहे. ठीक आहे, फर्स्ट टाईम आहे, बघू आता किती वर्ष चालते. मला तर वाटतं बऱ्यापैकी चालेल. जर तुम्हाला घ्यायची असेल तर आम्हाला तर बेटर वाटली की हायर. खूप जणांनी सजेस्ट पण केलं, फ्रेंड्स वगैरेंनी. सो त्यामुळे आम्ही हायर चॉईस केला. हायर आणि सॅमसंग पण सेम आहे, सिमिलर साईज पण सेम होती आणि प्राईस पण सेम होती. बट आम्ही आज घेतलं कारण की सॅमसंगचं पण जे ओपन करायचं आहे ते प्लॅस्टिकचं होतं. सो आम्ही डिसाईड केलं की हायरचंच घेऊ. हायर चांगली कंपनी आहे. सो हेच होता आज मला ब्लॉग बनवायचा होता, कारण वॉशिंग मशीन घरात, कारण मी नव्हतो, माझा भाऊ पण नव्हता, पप्पा होते घरी. मस्त आहे वॉशिंग मशीन, बघू आता आपण यूज करू. सो तुम्हाला कसा ब्लॉग वाटला ते सांगा, आणि असंच ब्लॉग आणत राहील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच मला सपोर्ट करा. बाय बाय, टेक केअर.